आंबट, तिखट, थोडंसं खारट अशी एखाद दुसरी जर लोणच्याची फोड आपल्या ताटामध्ये असेल तर कितीही जेवणाची इच्छा नसली तरी 2 घास आपले थोडे जास्तच जातात. नमस्कार, मी वसुधाच किचनमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत पारंपरिक पद्धतीने कैरीचं लोणचं कसं बनवायचं ते. आपण जेव्हा पारंपरिक पद्धतीने कैरीचं लोणचं घालतो तेव्हा ते आपण मुरवून करतो, तर त्यामध्ये गुड बॅक्टेरिया असतात, म्हणजे जे आपल्या पोटासाठी, अन्न पचवण्यासाठी खूप उपयुक्त असतात आणि ते प्रोबायोटिक्सचं काम करतात. तर अशा पद्धतीचं पारंपरिक लोणचं आपण वर्षातून एकदा तरी जरूर करतो. तर आपण हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे येणारे नोटिफिकेशन आपल्याला मिळेल. इथे मी साधारण 1 किलो कैऱ्या घेतल्या आहेत. 1 किलोमध्ये साधारण 8 कैऱ्या बसल्या. ह्या अशा कडक कैऱ्या घ्यायच्या आहेत. हे पहा, अजिबात नरम नकोत, नाहीतर मग लोणचं खराब होण्याचे चान्सेस जास्त असतात. ह्या थोड्या आंबट कैऱ्या आहेत. आता ह्या मी अर्धा तास पाण्यामध्ये ठेवून दिल्या होत्या. त्यानंतर भांडी घासायचा जो काथा असतो तो नवीन काथा घेऊन त्याच्यावरचं मी चीक स्वच्छ केलेलं आहे. नंतर कपड्याने पुसून फॅनखाली ठेवलं. अशा एकदम कोरड्या करून घेतल्या. इथे ना चीक असतं ते आपल्याला गोलाकार कापून घ्यायचं आहे तो भाग. आणि त्यानंतर आपल्याला कैरीचे मीडियम आकाराचे तुकडे करायचे आहेत. मी इथे मीडियम आकाराचे तुकडे करते. तुम्हाला जसे आवडतात तसे करा. सगळ्यांनाच कैरीच्या फोडी खायला नाही आवडत. कुणाकुणाला लोणच्याचं खार खायला आवडतं, म्हणून मग फोडी वेस्ट नाही होत, म्हणून इथे मीडियम आकाराच्या फोडी केल्यात मी. असं आपल्याला फोडी करून घ्यायच्या आहेत. हे पहा, असंच आता आपण दुसरा जो भाग आहे तो सुद्धा कट करून घेऊयात. आता ही जी कोय आहे त्याच्या आजूबाजूचा पण भाग आपण कटिंग करून घ्यायचा आहे. कैरीवाला सुद्धा आपल्याला कैरीच्या फोडी करून देतो, पण तिथे आपण कैऱ्या धुवत नाहीत, त्यामुळे घरी आल्यावर आपल्याला त्या फोडी धुवाव्या लागतात आणि त्याच्यामध्ये जास्त मग पाण्याचं मॉइश्चर राहून लोणचं खराब होण्याचे चान्सेस जास्त असतात. म्हणून मी शक्यतो घरी कैऱ्या आणते आणि स्वच्छ केल्यानंतर स्वतःच असे कटिंग करते. आता ही जी कोय आहे ती मी फिश करीमध्ये किंवा याचं पन्हं बनवायला मी यूज करणार आहे. आता इथे सर्व कैऱ्या आपल्या कापून झालेल्या आहेत. आता त्यामध्ये आपण मीठ घालूया. मी इथे जाडं मीठ वापरते. जाडं मिठामध्ये थोडंसं खारटपणा जास्त असतो, त्यामुळे लोणचं टिकण्याची शक्यता अजून वाढते. 2 टेबलस्पून इतकं मी मीठ घेते. हे पहा, त्यामध्ये मी आता हळद घालते. हळद मी आत्ताच घालणार आहे, नंतर नाही पुन्हा घालणार. इथे मी साधारण 1 टीस्पून इतकी हळद घालते. सगळ्या कैरीच्या फोडींना मी ते व्यवस्थित हाताने चोळून घेते. आता मी ते सगळ्या कैरीच्या फोडी एका बाउलमध्ये काढून घेते. आता हे बाउल मी झाकण ठेवून असंच साधारण रात्रभर ठेवून देते आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे त्याला कैरीच्या फोडींना पाणी सुटेल. हे पहा, दुसऱ्या दिवशी आता 10-12 तासानंतर साधारण इतकं पाणी सुटलेलं आहे. आता ते मी एका चाळणीवर सगळ्या कैरीच्या फोडी काढून घेते. हे पहा, गाळून घेतल्यानंतर इतकं पाणी, आणि हे रात्रभर ठेवल्यानंतर साधारण 10-12 तासाने सगळ्या कैरीमधलं हे पाणी निघालेलं आहे. आता मी या कैऱ्या थोड्याशा उन्हामध्ये वाळवून घेतल्या. रूममध्येच ऊन आलं होतं म्हणून मी वर कपडा नाही घातला कैरीच्या. आणि आता मी अर्ध्या तासानंतर या फॅनखाली वाळवल्या. आता मी यामध्ये टाकायला जे मेथी घेणार आहे ते थोडेसे गरम करून मिक्सरला लावून घेणार आहे. तसंच मीठ जे घेणार आहे ते सुद्धा मी थोडंसं गरम करून घेणार आहे. आणि इथे मी तेल घेतले, शेंगदाणा तेल आहे. याला पण मी वाफा येईपर्यंत गरम केलं. इथे मी थोडीशी फोडणी तयार करणार आहे. त्यामध्ये थोडंसं
अर्धा टीस्पून राई आणि 1 टीस्पून मी इथे हिंग घालणार आहे। हे पहा, तेल जास्त गरम नको। आता इथे मी राईची डाळ घेतली आहे। ही पहा, रेडीमेड डाळ आहे। ही मी इथे 125 ग्रॅम घेतली आहे, म्हणजे जे मेजरिंगचे कप असतात ते पाऊण कप घेतलं आहे। तेही आता घालूया। आणि ही मी मेथी घेतली, इथे 1 टीस्पून मेथी घेतली आहे, मगाशी जी गरम करून पावडर केली। हे तिखट लाल मिरची पावडर आहे, थोडासा तिखटपणासाठी। आणि इथे मी 4 टीस्पून काश्मीरी मिरची पावडर घेणार आहे रंगासाठी। ही तिखट नाही आहे पावडर, फक्त रंग येईल। आणि इथे जे मी आता मीठ रोस्ट करून घेतलं होतं ते घालूया। साधारण इथे मी 4 चमचे मीठ घेणार आहे, कारण आपण कैरीला पण अगोदर मीठ लावलेलं असतं। हे मीठ मी रोजच्या जेवणातलं आहे तेच वापरलं आहे। सुके मसाले अगोदर मिक्स करून त्यावर आता मगाशी जी आपण फोडणी केली ती घालूया। यामध्ये हिंग घातल्यामुळे लोणच्याचा स्वाद एकदम मस्त येतो। आणि आता चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊयात। आणि आता त्यामध्ये आपण कैरीच्या फोडी घालून घेऊयात। चमच्याने आपल्याला मसाला कैरीच्या फोडींना सगळा व्यवस्थित कोटिंग होईल अशा रीतीने मिक्स करून घ्यायचं आहे। हे पहा। आणि आता इथे मी जे मगाशी तेल घेतलं गरम करून ते पूर्ण थंड झालेलं आहे। इथे मी एक बरणी घेतली आहे, ती स्वच्छ गरम पाण्याने धुवून स्वच्छ कॉटनच्या कपड्याने पुसून फॅनखाली व्यवस्थित सुकवून घेतली। आता त्यामध्ये अगोदर आपण थंड झालेलं तेल घालूया 1 पळी। आणि आता त्यामध्ये आपण कैरीच्या फोडी घालूयात। मस्त दिसते आपलं कैरीचं लोणचं। कैरीचं लोणचं काढताना नेहमी चमचा कोरडा आणि स्वच्छ वापरावा, अजिबात ओलसर नको। आणि रोजचं जे आपलं कैरीचं लोणचं वापरायचं असेल ते एखाद्या छोट्या बरणीत काढून घ्यावे, म्हणजे लोणच्याला बुरशी नाही लागत। आणि आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर जाता जाता सबस्क्राईब नक्की करा। लोणच्याच्या वरपर्यंत आपल्याला असं तेल घालायचं आहे, हे पहा। आणि त्यानंतर त्याला व्यवस्थित घट्ट झाकण लावून ठेवायचं आहे। आता आपलं लोणचं तयार आहे। आपण वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद। आता आपण भेटूया अशाच पुढच्या रेसिपीमध्ये। तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा।